तो एकमेव मला वाटतंय छोट्या छोट्या गोष्टीत गंमत वाटते आणि मी थोडा एक्साइटेड असतो. मला बऱ्याचदा सांगितलं होतं तुषा हे होणार आहे तू थांब जरा, पण हे कोणाला माहीत नाहीये की छोट्या छोट्या गोष्टींमधले जे छोटे छोटे किडे असतात ना ते सगळ्यात जास्त भाऊ मध्ये. भाऊला एखादा किडा सुचला किंवा एखाद्याची मस्करी सुचली तर भाऊ तो स्वतः करत नाही, तो माझ्या कानावर येऊन सांगतो आणि मग मी ती करतो कारण मला ती खूप आवडते पालतूगिरी. बघा प्रत्येकाचा टाइम वेगळा असतो, म्हणजे कॉल टाइम असतो आम्हाला एकच, पण जनरली जे आहे जनरली भाऊ उशिरा येतो. त्याचं कारण असं आहे की भाऊ नाटकही करतो, म्हणजे सिनेमा क्षेत्रात आम्ही कामं करतो, आम्ही काही कार्यक्रम करतो आणि आम्ही हवा एवढ्या करतो, पण त्यात अधिक भाऊ नाटकही करतो. त्याची दोन नाटकं चालू आहेत. सो तो प्रयोग आदल्या रात्री कुठे असतो, तिथनं प्रवास करून येणं आणि मग त्याच्या पुढे किमान 5 ते 6 तास झोप मिळणं हे खूप गरजेचं आहे. सो म्हणून आमच्या सगळ्यात आम्ही असं म्हणतो की 30 दिवसातले 45 दिवस भाऊ कदम काम करतो अशी, आणि खरं टचवूड अशीच परिस्थिती आहे. सो म्हणून त्याला उशीर होतो, पण उत्तर हेच आहे. चालते कस रे काय काय होत असं कस होत माहिती आदल्या रात्री कुठेतरी नाटक असत ना. हा असं म्हणणार आदल्या असं नको सांगू ना, आदल्या रात्री कुठेतरी नाटक असं म्हणणार आदल्या. भाऊ हा खूप ब्लेस्ड माणूस आहे आणि असं कायम, म्हणजे मी भाऊच्या बाबतीत बोलताना कायम एक गोष्ट सांगतो की भाऊ जर परदेशात जन्माला आला असता तर कदाचित लॉरेन हार्डी, चार्ली चॅपलिन, मिस्टर बीन आणि भाऊ कदम असं असं असता. इतका ब्लेस्ड आहे, त्याच्यावरून देवाचा हात फिरलाय असं माझं वैयक्तिक मत आहे. तर त्याच्यात एक अधिक गोष्ट मला सांगायची की तो कधीही झोपू शकतो, कितीही आवाजात झोपू शकतो आणि त्याला घोरेपर्यंत हे कोणी सांगेल. मी थोडा शॉर्ट टेम्पर आहे, पण म्हणजे एखादी गोष्ट मला जर चुकीची वाटली तर मी पटकन रिॲक्ट करतो आणि रिॲक्ट करण्याच्या बाबतीत असं आहे की मी एक तर ह्या टोकाचा निर्णय घेतो किंवा त्या टोकाचा निर्णय घेतो. मला माझे मित्र जे आहेत, म्हणजे भाऊ म्हणा, भारत म्हणा, तर हे खूप सांभाळण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे मला सांभाळतात, सांभाळून घेतात, बऱ्याच गोष्टी समजवतात. पण असं एक असतं की नाही, घरात एक असतं एक लाडाचं. खरं तर दोघांच्याही नाही, दोघांच्याही जे असेल ते. आम्ही नेहमी ट्रॅव्हल एकत्र करतो. असं कधी झालं तर म्हणजे आधी तर जेव्हा आम्हाला गाड्या परवडत नव्हत्या तेव्हा आमच्या दोघांकडे एकच गाडी होती, आम्ही दोघं पेट्रोल शेअर करून यायचो. सो असं व्हायचं की आणि नंतर ह्याच्याकडे जेव्हा गाडी आली, माझ्याकडे गाडी आली, तेव्हा रिहर्सलला माझी गाडी, मग शूटिंगला तुझी गाडी, असं करत आम्ही. आता जरी दोघांच्या गाड्या असतात इथे तरी सुद्धा आम्ही जाताना एकाच गाडीमध्ये असतो. सो बऱ्याच गोष्टी आहेत आम्ही एकमेकांबरोबर शेअर करतो. आमच्याकडनं कुठल्याच गोष्टी लपल्या गेल्या नाहीत, म्हणजे आम्हाला एकमेकांचं आयुष्य खूप चांगल्या पद्धतीने माहिती आहे आणि आम्ही तितकी स्पेस पण एकमेकांना देतो. आहे म्हणजे मी करतो मस्ती थोडासा. सगळ्यात लवकर हा खर्च करू शकतो याच कारण असं आहे की मुळात 5,000 त्याला पुरणारच नाही. मी सोडले तर पुरतील, मला धरलं नाही तर त्याला धरलं नाही तर एखाद्या वेळेस पुरतील. म्हणजे कसं की बघा, आता तो त्याच्या फॅमिली बरोबर नुसता बाहेर गेला आणि तो जेवायला बसला. भाऊची फॅमिली एवढी मोठी आहे की 5,000 रुपये पुरणारच नाहीत भाऊ. नाही बरोबर, आपण कसं सगळे एकत्र असलो की एकच भाजी, मिक्स भाजी, मग रोटी असं मागवतो ना, इथे वेगवेगळ्या चॉईस असं नाही मागू शकत आपण. किती आर्थिक मंदी आली तरी माझ्याकडे मंदी नसते.
मला आहेत जिवेचे चोचले. खाण्याच्या बाबतीत मला खूप आवडतं. आत्ता खरं तर येताना मला खूप उशीर झाला. मी जरा माझे काही अपॉइंटमेंट्स होत्या त्या सगळ्या आटपून काही मीटिंग आटपून मला खूप उशीर झाला. पण मला येताना पाणीपुरीवाला दिसलं, मी तिथे थांबलो. एवढा उशीर झालेला असताना पण मी 20 मिनिटं तिथे काढून पाणीपुरी खाऊन मगच इथे आलो. सो मला आवडतं. भाऊच्या बाबतीत मला एक सांगायचं की भाऊला जर भूक नसेल, भाऊ एक तर खूप कमी खातो, आणि भाऊला भूक नसेल तर भाऊच्या समोर तुम्ही सोनं आणून द्या, भाऊ खाणार नाही. आणि त्याला भूक असेल तर तो त्या तो काय सांगतो की बेस्ट दादा ऐका ना खायला काहीतरी हवं होतं, दोन वडापाव मागव. भाऊ दोन वडापाव खातो आणि शांत राहतो. सो तो इतका ब्लेस्ड आहे. येस, मला बघायला खूप आवडतं. म्हणजे मी माझा आणि श्रेयाचं असं आमच्या दोघांची एक टीम आहे. म्हणजे आम्ही दोघंही इथे फुल लाईट बीट बंद करून एसी चालू करून मी स्पीकर बिकर आणतो माझ्या लॅपटॉपवरती आणि आम्ही सिनेमे बघत बसतो. गेम ऑफ थ्रोन्स आम्ही अख्खा इथे संपतो. सो मला आवडतं. इतकं नटण्यात इंटरेस्ट मुळात तेवढं सौंदर्य भरभरून दिलंय त्यामुळे अजून याला काय लपवायचं. कितीही केलं तरी तसेच दिसतो यार. त्यामुळे आम्हाला वेळ नाही लागत खरं तर.